श्रीमद्भगवद्गीता अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग श्री ज्ञानेश्वरी. ऐका मग तो अनंतू पार्था ते असे म्हणतू, पैगा तू योगयुक्त झालासी असे आता. मज समग्रा ते जानसी ऐसे, आपुल्या तळा हातींचे रत्न जैसे. तुझ ज्ञान सांगेन तैसे विज्ञानेसी. येथ विज्ञाने काय करावे, ऐसे घेसी जरी मनोभावे. तरी पै आधी जाणावे तेची लागे, मग विज्ञानाची ये वेळे. चाकती जाणिवेचे डोळे, जैसे तिरी नावन ढळे. तेंकली शांती, तैसी जाणीव ते जेथ न रिघे. विचार मागुता पावली निघे, तर्कू आयनी नेघे अंगी जयाच्या. अर्जुना तया नाव ज्ञान, येर प्रपंच हे विज्ञान. तेत सत्य बुद्धी ते अज्ञान, हेही जाण. आता अज्ञान अवघे हारपे, विज्ञान निशेष करपे. आणि ज्ञान ते स्वरूपे, होऊनी जाई जे. जेने सांगत याचे बोलणे खुंटे, एक तयाचे व्यसन तुटे. हे जाणणे साने मोठे, पुरोने दी. ऐसे वर्मजे गुढ, ते कीजेल वाक्यारूढ. जेने थोडे नि पुरे कोड, बहुत मनींचे. पैगा मनुष्यांची या सहस्रांशा, माझी विपाईले याची येत दिवसा. तैसे या दिवसे करा बहुवसा, माझी विरळा जाणे. जैसा भरले या त्रिभुवना, आंतू एक एकू सांगू अर्जुना. निवडून की जे सेना लक्षवरी, की तया ही पाठी. जे वेळी लोह मासा ते घाटी, ते वेळी विजयश्रियेच्या पाठी. एकची बैसे, तैसे आस्थेच्या महापुरी. रिगताती कोटीवरी, परिप्राप्तीच्या पैलतिरी. विपाईला निघे, मन उनी सामान्य गानोव्हे. हे सांगता वडील गोठी गा आहे, परी ते बोलो येईल पाहे. आता प्रस्तुत एक, तरी अवधारी गा धनंजया. हे महादादिक माझी माया, जैसी प्रतिबिंबे छाया निजांगाची. आणि येते प्रकृती म्हणिजे, जे अष्टधा भिन्न जाणिजे. लोकत्रय निपजे इयस्तव, हे अष्टधा भिन्न कैसे. ऐसा ध्वनी धरिसे, जरी मानसे. तरी तेची गा आता परियेसी विवंचना. आप तेज गगन, मही मारुत मन. बुद्धी अहंकार हे भिन्न, आठही भाग. या आठांची जे साम्य अवस्था, ते माझी परम प्रकृती पार्था. ये नाम व्यवस्था जीव ऐसी. जे जडाते जीववे, चेतने ते चेतवे. मना करवी मानवी, शोकमोह पै बुद्धीच्या अंगी जाणणे. ते जिये जवळिकेचे करणे, जिया अहंकाराचे विंदाने. जगची धरी जे, ते सूक्ष्म प्रकृती कोडे. जे स्थूळाची या अंगा घडे, तै भूत सृष्टीची पडे. टांकसाळ चतुर्विध ठसा, उमटो लागे आपैसा. मोल तरी सरिसा, परी थरची आनाना. होती 84 लक्ष थरा, येरा मिती निजे भांडारा. भरे आदी शून्याचा गाभारा, नाणे यांसी. ऐसे एक तुके 5 भौतिक, पडती बहुवस टाक. मग ते समृद्धीचे लेख, प्रकृतीचे धरी. जे आखुनी नाणे विस्तारी, पाठी तयाची आटणी करी. माझी कर्म कर्मांची या व्यवहारी, प्रवर्तू दावी. हे रूपक परी आसो, सांगो उघड जैसे परी यसो. तरी नाम रूपाचा अतिसो, प्रकृतीच की जे. आणि प्रकृती तव माझ्या ठाई, बिंबे येथ आन नाही. मनोनी आदी मध्य अवसान पाही, जगासी मी. हे रोहिणीचे जळ, तयाचे पाहता येई जे मूळ. ते रश्मी नवती केवळ, होय ते भानू. तयाची परी किरीटी, या प्रकृती झालीये सृष्टी. जै उपसंहारिणी की जेल ठी, तैमीची आहे. ऐसे होय दिसे न दिसे, हे मजची माझी असे. मिया विश्वधरिजे, जैसे सूत्रे मणी. सुवर्णाचे मणी केले, ते सोनियाचे सुती ओविले. तैसे म्या जग धरिले, सबाह्याभ्यंतरी. मनोनी उदकी रसू, का पवनी जो स्पर्शू. शशी सूर्यी जो प्रकाशू, तो मीची जाण. तैसाची नैसर्गिको शुद्धू,
मी पृथ्वीच्या ठाई गंधू, गगनी मी शब्दू वेदी प्रणवू. नराच्या ठाई नरत्व, जे अहम भावी ये सत्व, ते पौरुष्य मी हे तत्व, बोली जत असे. अग्नी ऐसे आहाच, तेजी नामाचे आहे कवच, ते परते केलिया साच, निज तेज ते मी. नानी नानाविध योनी, जन्मोनी भूते त्रिभुवनी, वर्तता हाती जीवनी आपुलाल्या. एके पवनेची पिते, एके तृणास्तव जिते, एके अन्नाधारे राहती, जळे एके. ऐसे भूतांप्रती आनान, जे प्रकृती वशे दिसे जीवन, ते आघवा ठाई अभिन्न, मीची एक. पै आदीचेनी अवसरे, विरुडे गगनाचेनी अंकुरे, जे अंतिगिळी अक्षरे प्रणवपीठींची. जव हा विश्वाकार असे, तव जे विश्वाची सारिखे दिसे, मग महाप्रळय दशे काहीच नव्हे. ऐसे अनादि जे सहज, ते मी गा विश्वबीज, हे हातातळी तुझ देई जत असे. मग उघड करुणी पांडवा, जै है आनिसी सांख्याचिया गावा, तै याचा उपेगू बरवा देखशील. परी हे अप्रासंगिक आलाप, आता असतू न बोलो संक्षेप, जानत पियांच्या ठाई तप, ते रूप माझे बळिया माझी बळ, ते मी जाणे अढळ, बुद्धी म्हणती केवळ, बुद्धी ते मी. भूतांच्या ठाई कामू, तो मी म्हणे आत्मा रामू, जेने अर्थास्तव धर्मू थोरू होय. ये रवी विकाराचेनी पैसे, कीर कीर इंद्रियांसी ऐसे, परिधर्मासी वेखासे जाओ नेदी. जो अप्रवृत्तीचा आव्हाटा, सांडुण्या विधीच्या निघे वाटा, ते विंची नियमाचा दिवटा, सवे चाले. कामू ऐसिया ओजा प्रवर्ते, म्हणून धर्मासी होय पुरते, मोक्ष तीर्थींचे मुक्ते संसार भोगी. जो श्रुती गौरवाच्या मांडवी, कामसृष्टीच्या वेलू वाढवी, जव कर्म फळेसी पालवी, अपवर्गी टेंके. ऐसा नियतू का कंदर्पू, जो भूताया बीजरूपू, तो मी म्हणे बापू योगियांचा. हे एक एक किती सांगावे, आता वस्तुजातची आघवे, मज पासून या जाणावे विकारले असे. जे सात्विक हनभाव, का रजतमादी सर्व, ते मम रूप संभव ओळखे तू. ते हे झाले तरी माझ्या ठाई, परितया माझी मी नाही, जैसे स्वप्नींच्या डोही जागृती न बुडे. जैसी रसाची सुघट, बीज कनिका घनवट, तपरी तियेस्तव होय काष्ट अंकुरद्वारे. मग तया काष्टांच्या ठाई, सांगपा बीजपण असे काही, पर तैसा मी विकारी नाही, जरी विकारला दिसे. पै गगनी उपजे आभाळ, परी तेथ गगन नाही केवळ, अथवा आभाळी होय सलील, तेथ अभ्र नाही. मग त्या उदकाचे आवेशे, प्रकटले तेज जे लखलखीत दिसे, तिये विजू माझी असे सलील काही. सांगे अग्निस्तव धूम होये, तिये धूमी काय अग्नी आहे, तैसा विकारू हा मी नोव्हे, जरी विकारला असे. परी उदकी झाली बाबुळी, ते उदकाते जैसी झाकोळी, का वायांची आभाळी आकाश लोपे. हा गा स्वप्न लटिके मनोये, परी निद्रा वशे बाणले होये, तव आठवू काय देता आहे आपण पेया. हे असो सोन्या डोळ्यांचे, डोळाची पडळ रचे, तेने देखणे पण डोळ्यांचे न गिळजे काही. तैसी हे माझीच बिंबली, त्रिगुणात्मका सावली, की मजची आड ओढवली जावनी का. जैसी मनोनी भूते माते नेनती, माझीच परी मी नव्हती, जैशी जळींची जळी न विरती मुक्ता फळे. पै पृथ्वीचा घटुकी जे, सवेंची पृथ्वीसी मिळे तरी मिळविजे, ये रवी तोची अग्नि संगे सिजे, तरी वेगळा होय. तैसे भूतजात सर्व, हे माझेची कीर अवयव, परी माया योगे जीव दशे आले. म्हणून माझेची मी नव्हती, माझेची मज नोळखती, अहम ममता भ्रांती विषयांध झाले. आता महदादी हे माझी माया, उतरोनी धनंजया, मी होई जे आया कैसे निये. जिये ब्रह्मचळाचा आधाडा,
पहिलिया संकल्प जळाचा उभडा, सवेची महाभूतांचा बुडबुडा साना आला. जे सृष्टी विस्ताराचे ओवे, चढत काळ कळनेचे वेगे, प्रवृत्ती निवृत्तींची तुंगे तटे सांडी. जे गुणधनाचे वृष्टी भरे, भरली मोहाचे महापुरे, घेऊनी जात नगरे यमनियमांची. जे द्वेषाच्या आवर्ती दाटत, मत्सराचे वळसे पडत, माझी प्रमादादी तळपत. महामीन जेत प्रपंचाची वळणे, कर्मांची ओभाने, वरी वर्तताती ओसाने, सुखदुःखांची. रतीची या बेटा, आदळती कामाची या लाटा, जेत जीव फेन संगटा, सैंघ दिसे अहंकाराची या चळिया, वरी मदत्रयाची या उकळिया. जेथ विषयोर्मींच्या आकळिया उल्लाळ घेती, उदयस्तांचे लोंढे, पाडित जन्ममरणांचे चोंढे. जेथ पंच भौतिक बुडबुडे होती जाती, संमोविभ्रम मासे, गिळिताती धैर्याची आमिषे. तेथ देवढे भोवत वळसे अज्ञानाचे, भ्रांतीचे खडुळे, रेवले आस्तेचे अवगाळे, रजोगुणाचे खगळाळे. स्वर्ग गाजे तमाचे धारसे वाढ, सत्वाचे स्थिरपण जाड, किंबहुना हे दुवाड. माया नदी पै पुनरावृत्तीचे उभडे, झळंबती सत्यलोकींचे हुडे, दाये गडबडती धोंडे. ब्रह्मगोळकाचे तया पानियाचे वहिलेपणे, अजूनी न धरिती उभाने, ऐसा मायापूर हा कवने. तरी जेलगा येत एक नवलाओ, जो जो की जे तरुणो पाओ, तो तो अपाओ होय ते एक. एक स्वयंबुद्धीच्या बाही, निघाले तयांची शुद्धीची नाही. एक जाणिवेचे डोही, गर्वेची गिळिले, एके वेदत्रयाची या सांगडी. घेतल्या अहंभावाची या धोंडी, ते मदमीनाच्या तोंडी. सगळेची गेले एकी वयसेचे जाड बांधले, मग मन्मथाची कासे लागले. हे विषय मगरी सांडिले चघळुनिया, आता वार्धक्याच्या तरंगा. माझी मती भ्रंशाच्या जरंगा, येणे कवळी जताती पैगा. चहूकडे आणि शोकाचा कडा उपडत, क्रोधाच्या आवर्ती दाटत, आपदागिधी चुंबी जत. उधवला ठाई मग दुःखाचे बरटे बोबले, पाठी मरणाची रेवले. ऐसे कामाचे कासे लागले, ते गेले वाया. एकी यजन क्रियेची पेटी, बांधोनी घातली पोटी. ते स्वर्ग सुखाच्या कपाटी, शिरकोनी ठेले. एकी मोक्षी लागावयाची या आशा, केला कर्म बाह्याचा भरवसा. परी ते पडिले वळसा विधी निषेधांच्या. जेथ वैराग्याची नाव न रिगे, विवेकाचा तागा न लगे. वरी काही तरो ये योगे, तरी विपाये तो. ऐसे तरी जीवाची आंगवणे, ये माया नदीचे तरणे. हे कास या सारिके बोलणे, म्हणावे पा. जरी अपथ्याशिला व्याधी, कळे साधूसी दुर्जनाची बुद्धी. ही रागी सांडी सिद्धी, आली शांती. जरी चोरा सभा दाटे, अथवा मीना गळू घोटे. ना तरी भेडा उलटे, विवसी जरी. पाडस वागुर करांडी, का मुंगी मेरू ओलांडी. तरी मायेची पैलथडी, देखती जीव. मनोनी गा पंडुसुता, जैसी सकामान जिनवेची वनिता. देवी मायामय हे सरिता, न तरवे जीवा. येथ एकची लीला तरले, जे सर्व भावे मज भजले. तया एलीच तडी सरले, माया जळ. जया सद्गुरु तारू पुढे, जो अनुभवाचे कासे गाढे. जया आत्मनिवेदन तरांडे आकळले, जे अहंभावाचे ओझे सांडुनी. विकल्पाचिया झुळका चुकावूनी, अनुरागाचा निरुता होऊनी. पाणी ढाळू जया ऐक्याचिया उतारा, बोधाचा जोडला तारा. मग निवृत्तीच्या पैलतीरा, झेंपावले जे. ते उपरतीच्या वावी सेलत, सोहम भावाचे थावे पेलत.
मग निघाले अनकळित निवृत्ती तटी. येणे उपाय मज भजले ते हे माझे माया तरले. परी ऐसे भक्त विपाईले बहुवस नाही. जे बहुता का आवांतरू अहंकाराचा भूत संचारू. जाहला म्हणून विसरू आत्मबोधाचा. तेवे नियमाचे वस्त्र नाठवे पुढील अधोगतीची लाज नेनवे. आणि करितात जे न करावे वेदू म्हणे. पाहे पा शरीराची या गावा जया लागी आले पांडवा. तो कार्यार्थू आघवा सांडुनिया. इंद्रिय ग्रामींचे राजबिंदी अहम ममतेची या जल्पवादी. विकारांतराची मांदी मिळवूनिया. दुःख शोकांच्या घाई मारिलियाची सेची नाही. हे सांगावया कारण काही जे ग्रासले माया. मनोनी ते माते चुकले एक चतुर्विध मज भजले. जिही आत्महित केले वाढते गा. तो पहिला आर्तू म्हणिजे दुसरा जिज्ञासू बोलिजे. तिजार्थार्थी जानिजे ज्ञानिया चौथा. तेथ आर्त तो आर्तीचेनी व्याजे. जिज्ञासू तो जाणाव्या लागी भजे. तिजे चितेने इच्छिजे अर्थसिद्धी. मग चौथियाच्या ठाई काहीची कारणे नाही. म्हणून भक्तू एकुपाही ज्ञानिया जो. जे तया ज्ञानाचे प्रकाशे फिटले भेदा भेदांचे कवडसे. मग मीची जाहला समरसे आणि भक्तू ही तेवींची. परी अनिकांची ये दिठी नावेक. जैसा स्फुटिकुची आभासे उदक तैसा ज्ञानी नभे कौतुक. सांगता तो जैसा वारा का गगनी विरे. मग वारे पण वेगळे नुरे. तेवी भक्त हे पैजन सरे. जरी ऐक्या आला जरी पवन हालवून पाहिजे. तरी गगना वेगळा देखिजे. ये रवी गगन तो सहजे. असे जैसे तैसे शरीर हन कर्मे. तो भक्त ऐसा गमे परी आंतर प्रीती धर्मे. मीची जाहला आणि ज्ञानाचे नि उजडेलेपणे. मी आत्मा ऐसे तो जाणे मनोनी मी तैसेची म्हणे. उचंबळला सांता हा गा जीवा पहिली कडी लिखुने. जो पावोनी वावरो जाणे तो देहाचे नि वेगळेपणे. काय वेगळा होय मनोनी आपुलाल्या हिताचे नि लोभे. मज आवडे तोही भक्त झोंबे. परी मीची करी वालभे ऐसा ज्ञानिया एक. पाहे पा दुभत्ते याची या आशा. जगधेनुसे करीतसे फासा. परी दोरे विन कैसा वत्साचा बळी. काजे तनु मनु प्राणे ते अनिक काहीची नेणे. देखे तया ते म्हणे हे माय माझी. ते येणे माने अनन्य गती. म्हणून धेनू ही तैसीची प्रीती. तया लागी लक्ष्मीपती बोलिले साचे. हे असो मग म्हणितले जे का तुझ सांगितले. हे ही भक्त भले पडियंते आम्हा. परी जाणोनिया माते जो पाहो विसरला मागवते. जैसे सागरा येऊनी सरिते मुरडावे ठेले. तैसी अंतःकरण कुहरी जन्मली. जयाची प्रीती गंगा मज मिनली. तो मी हे काय बोली फार करू. ये रवी ज्ञानिया जो म्हणजे तो चैतन्याचे केवळ माझे. हे न म्हणावे परी काय कीजे न बोलणे बोलो. जो तो विषयांची दाट झाडी. माझी काम क्रोधांची साकडी. सुखाऊनी आला पाडी सद्वासनेची या. मग साधू संगे सुभटा उजूक सत्कर्माची या वाटा. अप्रवृत्तीच्या अभांटा डावलुनी आणि जन्मशतांचा वाहत वना. देवींची आसेची या नलेची वाहना. हे तपळ हेतूचा उगाना कवनू चाळी. ऐसा शरीर संयोगाची ये राती. माझी धावता सडिया आयती. तव कर्मक्षयाची पाहती पहाट झाली. तैसीच गुरुकृपा उखाव जळली. ज्ञानाची ओतपली पडली. हेत साम्याची वृद्धी उघडली. तयाची ये दिठी तेवे जयाकडे वास पाहे. हे उतामीची तया एकू आहे. अथवा निवांत जरी राहे तरी मीची तया. हे असो अनिक काही तया सर्वत्र मी वाचुनी नाही. जैसे सबाह्य जळ डोही बुडाली या घटा. तैसा तो मज भीतरी मी तया अंतु बाहेरी. हे सांगिजेल बोलवरी तैसे नभे
मनोनी असो हे इया परी, तो देखे ज्ञानाची वाखारी, तेने संसरलेनी करी आपु विश्व, हे समस्तई श्री वासुदेव, ऐसा प्रतितिरसाचा ओतला भाव, मनोनी भक्ता माझी राहो, आणि ज्ञानिया तोची, दयाची ये प्रीतीच्या वाखारा, पवाडू होय चराचरा, तो महात्मा धनुर्धरा, दुर्लभू आथी, येर बहुत जोडती किरीटी, जयांची भजने भोगासाठी, जे आशा तिमिरये दृष्टी, विषयांद झाले, या फळाची हवा, हृदयी कामा झाला गिरिगावा, ही तयांची ये घसनी दिवा, ज्ञानाचा गेला, ऐसे उभयता अंधारी पडले, मनोनी पासींची माते चुकले, मग सर्व भावे अनुसरले, देवातांतरा, आधीच प्रकृतीचे पायिक, वरी भोगा लागी तव रंक, मग तेने लोलुपत्वे कौतुक, कैसे भजती कवनी तिया नियम बुद्धी, कैसिया हन उपचार समृद्धी, का अर्पण यथाविधी विहित करणे, पैजो जिये देवतांतरी, भजावयाची चाड केरी, तयाची ते चाड पुरी, पुरविता मी देवा ओ देवी मीची पाही, हाय निश्चय त्यासी नाही, भावते ते ठाई वेगळाला धरी, मग तिया श्रद्धायुक्त, ते तिंचे आराधन जे उचित, ते सिद्धीवरी समस्त वर्तो लागे, ऐसे जेने जे भाविजे, ते फळ तेने पाविजे, परी तेही सकळ निपजे, मज चिस्तव, परी ते भक्तमातेने नती, जे कल्पने बाहेर न निघती, मनोनिकल्पित फळा पावती अंतवंत, किंबहुना ऐसे भजन, ते संसाराचेंची साधन, येर फळ भोगतो स्वप्न, नाव भरी दिसे, हे असो परवते, मग हो का आवडते, परी यजी जो देवता ते, तो देवत्वासीची ये रतनु मन प्राणी, जे अनुसरले माझे याची वाहनी, ते देहाच्या निर्वाणी मीची होती, परी तैसे न करीते, प्राणिये वाया आपुल्या हात हिते, वनी जे जे पोहताती, पाणी तळहातींचेनी, नाना अमृताच्या सागरी बुडीजे, मग तोंडा का वज्र मिठी पाडीजे, आणि मनी तरी आठवीजे, थिल्ल रोदकाते, हे ऐसे कासया करावे, जे अमृती ही रिगोनी मरावे, ते सुखे अमृतोहुनी का नसावे, अमृता माझी तैसा फळ हेतूचा पांजरा, सांडुन्या धनुर्धरा, का प्रतीती पाखी चिदंबरा, गोसाविया नो हावे, जेथ उंचावलेनी पवाडे, सुखाचा पैसारा जोडे, आपुलेनी सुरवाडे, उडोये ऐसा, तया निरुपमा माप का सुवावे, मज अव्यक्ता व्यक्त का मानावे, सिद्ध असता का निमावे, साधनवरी परी हा बोला गवा, जरी विचारी जतसे पांडवा, तरी विशेष या जीवा न चोजवेगा, का ये योग माया पडळे, हे झाले आहती आंधळे, म्हणून प्रकाशाचे देह बळे, न देखती माते, ये रवी मीनसे ऐसे, काय वस्तु जात असे, पाहे पा कवन जळ रसे, रहित आहे पवन कवनाते न शिवेचे, आकाश के न समायेचे, हे असो एकमीची विश्वी आहे, येथ भूते जिये अतितली, तिये मीची होनी ठेली, आणि वर्तता हाती जे तुली, तीही मीची, का भविष्यमाने जियेही, तीही मज वेगळी नाही, हा बोलची ये रवी, काही होय ना जाय, दोराचिया सापासी, डोंबा बडिया नाग वल्भाळा, ऐसी संख्या न करवे कोण्हासी, तेवी भूतांसी मिथ्यत्वे, ऐसा मी पंडुसुता, अन्युसुत सदा असता, या संसार जो भूता, तो आने बोले, तरी ते चित आता, थोडीसे गाठी सांगिजेल परीसे, जेथ अहंकार तनुसी वालभ पडिले, तेथ इच्छा हे कुमारी झाली, मग ते कामाची तारुण्या आली, तेथ द्वेषेंसी मांडिली वराडिक,
तया दोघांस्तव जन्मला, ऐसा द्वंद्व मोह झाला. मग तो आजेयाने वाढविला अहंकारे. तो धृतीस सदा प्रतिकुळू, नियमाही नागवे सळू. आशा रसे दोंदिलू झाला सांता, असंतुष्टीची या मदिरा. मतोनी धनुर्धरा, विषयांचे ववरा. विकृतीसी तेने भावशुद्धीची या वाटे. विखुरले विकल्पाचे काटे, मग विचारिले अवांटे. अप्रवृत्तीचे तेने भूते भांबावली, म्हणून संसाराची या आडवा माझी पडिली. मग महादुःखाच्या घेतली दांडेवरी. ऐसे विकल्पाचे वायाने, कांटे दे कोणी आसनाने. जे मती भ्रमाचे पासावने, गीतीची न्या उजू एकनिष्ठेच्या पाऊली. रगडुनी विकल्पाची या भाली, महापातकांची सांडली. आठवी जी ही मग पुण्याचे धावा घेतले, आणि माझी जवळीक पावले. किंबहुना ते चुकले वाटवधेया, ये रवी तरी पार्था. जन्म मरणाची निमे कथा, ऐसिया प्रयत्ना ते आस्था. विये जयाची तया तो प्रयत्नूची एके वेळे. मग समग्र परब्रह्मे फळे, जया पिकलेल्या रसू गळे. पूर्णतेचा ते वेळी कृतकृत्यता जगभरे. तेथ अध्यात्माचे नवलपन पुरे, कर्माचे काम सरे. विरमे मन ऐसा अध्यात्म लाभतया, होय गा धनंजया. भांडवल जया उद्यमी मी, तया ते साम्याची वाढी. ऐक्याची सांधे कुळवाडी, तेथ भेदाची दुबळ वाडी. नेने जे आता जिही साधी भूता माते. प्रतीतीचे निहाते, धरुणी आदि दैवाते. शिवतले गा जया जाणिवेचे निवेगे. मी अधि यज्ञ दृष्टी रिगे, ते तनुचे निवियोगे. विरही नवती ये रवी आयुष्याचे सूत्र विघडता. भूतांची उमटे खडाडता, काय न मरत याही चित्ता. युगात नोव्हे परीने नो कैचे पैगा. जे जडोनी गेले माझ्या अंगा, ते प्रयाणींची या लगबगा. न सांडितीच माते ये रवी तरी जाण. ऐसे जे निपुण तेचे अंतःकरण युक्तयोगी. तव इये शब्द कूपी तळी, नोडवेची अवधानाची अंजुळी. जे नावे अर्जुन तये वेळी, मागांची होता. जे तद्ब्रह्मवाक्य फळे, जिये नानार्थ रसे रसाळे. बहकते आहाती परिमळे, भावाचे नि सहज कृपा मंदा निळे. श्रीकृष्ण द्रुमाची वचन फळे, अर्जुन श्रवणाची खोळे. अवचित पडिली ये प्रमेयांची होका वळली. ते ब्रह्मरसाच्या सागरी चुबुकळिली. मग तशीच का घोळिली परमानंदे, तेने बर्वेपणे निर्मळे. अर्जुना उन्मेषाचे डोहाळे, घेता ती गळाळे. विस्मयामृताचे तिया सुख संपत्ती जोडलिया. मग स्वर्गा वाये वाकुलिया. हृदयाच्या जीवी गतकुलिया होता हाती. ऐसे वरचिलिया बरवा, सुख जाऊ लागले फावा. तव रस स्वादाची हवा, लाहो केला झडकरी अनुमानाचे निकरतळे. घेऊन ती वाक्य फळे, प्रतीती मुखी एके वेळे. घालू पाहे तव विचाराची या रसना न दाटती. वरी हेतूच्या दोषणी न फुटती. ऐसे जानोनी सुभद्रापती चुंबीची ना. मग चमत्कारला म्हणे, ये जळींची माता रांगणे. कैसा झकविलो असलगपणे, अक्षराचे नि ये पदे नवती फुडिया. गगनाची या घडिया, येथे आमुची मते बुडलिया. थावना निघे वाचुनी जाणावयाची के गोठी. ऐसे जीवी कल्पुनी किरीटी, या पुनरपी केली दृष्टी. यादवेंद्रा मग विनविले सुभटे, हा हो जी ये एक वाटे. सातही पदे अनुच्छिष्टे, नवले आहाती. ये रवी अवधानाचे नि वहिलेपणे. नाना प्रमेयांचे उगाने, काय श्रवणाचे नि आंगवणे. बोलोला हाती परी तैसे हे नोहेचे देवा. देखला अक्षरांचा मेळवा, आणि विस्मयाची या
जीवा विस्मयो झाला. कानचेनी गवाक्षद्वारे बोलाचे रश्मी अभ्यंतरे, पाहे ना तव चमत्कारे अवधान ठाकले. देवींचे अर्थाची चाड मजा आहे, ते सांगत आहे वेळ नसाहे. म्हणून निरूपण लवला आहे की जो देवा ऐसा मागील पडताळा घेऊनी, पुढे अभिप्रायो दृष्टी सुनी. देवींची माझी शिरवुनी आरती आपुली, कैसी पुसती पाहे पा जाणीव. भिडेंची तरी लंघो नेदी शिव, ये रवी श्रीकृष्ण हृदयासी खेव. देवो सरला अहो श्री गुरु ते जै पुसावे, तै येणे माने सावध होवावे. हे एकची जाण आघवे सव्यसाची, आता तयाचे ते प्रश्न करणे. वरी सर्वज्ञ श्रीहरींचे बोलणे, हे संजयो आवडले पणे. सांगेल कैसे ते अवधान द्यावे गोठे, बोली जैल नीट मराठी. जैसी कानाचे आधी दिठी उपेगा जाये, बुद्धीची या जिभा बोलाचा न चाखता गाभा. अक्षरांची या भांबा इंद्रिये जिती, पहा पा मालतीचे कळे. घ्राणासी कीर वाटले परिमळे, परिवरची या बरवा काही डोळे. सुखीये नभती तैसे देशेची या हवावा, इंद्रिये करीती राणीवा. मग प्रमेयाची या गावा, लेसा जाईजे ऐसे निनागरपणे. बोल निमेते बोलणे, एका ज्ञानदेव म्हणे निवृत्तीचा. हरि ओम तत्सत. श्री इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थ दीपिकायां ज्ञान विज्ञान योग नाम सप्तमोऽध्याय. श्रीकृष्णार्पणमस्तु.